हा तर आता आम्ही परत फिरायला चाललोय गेस्ट सोबत. कुठे नेतो मी तुम्हाला सांगा आता? आजी आत्याच्या घरी आम्हाला खूप भेटायची इच्छा आम्ही व्यक्त केली, त्यामुळे ओमकार आम्हाला घेऊन जात आहे. चला आता जाऊया पण. येस येस, बसा बसा. चला. साईड आहे. यंग लेडी. पाहुण्यांना घेऊन आजीच्या घरी चाललोय बघा. पाहुणे गाडीत आहेत. तर खूप दिवसांनी आजी त्याच्या घरी आलो. हे बघा कसं दिसतंय. पाहुणे कुठे राहिले? हे कोकम आहेत बघा. लास्ट टाइम तुम्ही म्हणाले ना तुम्हाला कोणती साडी दिली की भेटवायला आणायचं होतं, म्हणून मी प्रत्यक्ष भेटायला आली. या बसा बसा. छान वाटलं तुम्हाला भेटून. या मुली काय? हा. अरे वा वा. बघा त्याचं नाव का टिकू आणि ही मनू. कुठे टिकूची पिल्लं? पिल्लं सगळं झोपली आहेत वाटतं ती बघ ह्याच्यात. हा ते पाहुणे येणार आहेत ना म्हणून मी ठेवली नाही. हे पण नको येणार ना. वजन ठेवा पळून घरात येते. हे टिकूची पिल्लं हे झोपली आहेत बघा कशी. बाप रे. 1 2 3 4. झोपा झोपा. ह्याची ही मनू आहे मनू आणि ही टिकू आहे. टिकू हे घाबरेत. कोणता हा वाला? हा वाला. हे काय खाली टीव्ही आहे? तो पकड हा. पाडू नकोस फक्त. तापा. बघ रे बाबा. नाही आपटला नाही. आपटला नाही तो. ह्याच्यात पडला. ठीक असेल ना त्याचा. हा मग तो गलत तो आधी आधी पातळ झालं काय नाही. वजन आहे आणि पातळ झालं म्हणजे सर्व काढून बघा पाहिजे. मला येता येत खराब आहे ना ते. हा हे ना हे सर्व ह्याच्यात गर नाही. घर नाही ते काय झालं वीज पडली ना ह्याच्यावरती त्याच्यामुळे झालं. गेला तो मागे हे लागला नाही. मला हा छान आहे वाटतं. छान झाला रे. वाजी हे नवीन पाहुणे आले बघा. बाबा गायला दे काहीतरी. बाबी थांब. भाकरी आहे. हा नाम लवकर. नाम दिपेचा. ती जाणार नाही खाल्ल्याशिवाय. काय नाव बी आहे का तिचं? तिचं नाव बबी. हिचं नाव बबी. कालू पण ती सबी बोलते मी. सबी. बबी एक वाढली रे करा गुरुवारी. बबी. हिचं नाव बबी. हा पिवली उडवली कोणी. मग हिचं नाव काय? ती माझी बबी. ही तुमची बबी. माझी आत्याची बबी. पलीकडे घर आहे ना त्यांची. माझ्या बाहेर कडे बबी. मी तोंडात दे. हे काय? हे पकडा प्लेट घ्या. सोया हात सांभाळ. हा बबी घे. हिचं नाव बबी. खाली वाक मी दे. हा हा हा. हा बबी जा आता बबी. आता जाईल ती. या खूप खूप धन्यवाद. तर तुमची उपयोगी अशीच आम्ही प्रेमाची एक भेट तुम्हाला. साध्या वेशात आहे. हा दोघां मिळून 2 वस्तू आहेत. धन्यवाद. आणि आमच्या बाबाला पण धन्यवाद. धन्यवाद. तुम्हाला आशीर्वाद. आम्हाला तुम्ही ओळख चांगला बघा. एकच मुली आहे. एकच मुलगी आहे. असून जावं चांगला मुली. इंजिनियर होऊ दे पण. चालेल चालेल चालेल. आत्याचा पण नमस्कार करा. असू दे असू दे. नाही नाही तुमच्या आशीर्वादासाठीच आम्ही एवढ्या लांब आलो. आमच्या बाबाची बघा कुठली नाही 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 आजी आम्ही बरं जेवायचं. असू द्या असू द्या. तुमच्या मोबाईल मध्ये बघूया कसे चांगले निघतात. अच्छा काढा काढा. इकडे सर्व फोटो सेशन चालू आहे. त्यानिमित्ताने आपल्याला पण आजी आत्याला भेटायला मिळालं आणि सर्व गेस्टला पण आपण घेऊन आलो. आणि फणस पण बघा एकदम मोठे मोठे आहेत. फणस पण पार्सल. आणि तुम्हाला पण कसं वाटलं इकडे येऊन? इकडे एकदम रिलॅक्स वाटतं बसल्यावरती बघा. एकदम हवा एकदम नॅचरल आणि गरम सुद्धा होत नाही. किती वाजले? दुपारचे 1 वाजायला आलेत. हेच आपण जर बाहेर बसलो ना तर खूप गरम होतं बघा. पण इकडे एकदम थंड वाटतं साधं. चला आमच्या आजी गॅसचा हात सोडा. आम्हाला जाऊ द्या. बाय बाय. ही हे आमची बबी आहे. हे आमची बबी.
काय बबी चला आठवण राहून दे दया लोक या तुम्ही कधी येत्या घरी आजी? चला घरी राहायला. मी आता 2 दिवस खरंच येईन कंटाळे काढ बबी काय नाही करणार या इथे या ए पंकज मारेल बोलते. तुम्ही इथे या जरा बाहेर चल बबी चल बबी काठी आण बबी बाजू काय नाही आता आमच्याकडे नाही ना दिलं. गाडी कुठे वरती आहे तिकडे हा वरती ठेवली. जावा जावा आजी जावा बाय. गाडी होती रे जेवायच नाही जावा जावा तुम्ही घरी जावा. जाते चला चलो बाय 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 आजी. हा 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 बरोबर चला बाय.